वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. ॲक्च्युली हा माझा पहिला ब्लॉग आहे. बरेच दिवस म्हणत होते ब्लॉग काढू पण भीती वाटत होती थोडी, बट आज करते आहे. ॲक्च्युली हे आहे आमचं स्कूल आणि आज आमच्या स्कूलमध्ये नाईट कॅम्प आहे. तर आम्ही नाईट कॅम्पमध्ये कसं एन्जॉय करतो किंवा काय करतो या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. माझ्या आवाजाकडे थोडंसं इग्नोर करा, कारण की दररोज स्कूलमध्ये टीचिंग असतं. कंटिन्यू बोलून माझा घसा बसलेला असतो. वर्षातले 11 महिने तरी माझा घसा बसलेला असतो. एकच महिना म्हणजे मे महिना, त्यातच फक्त माझा आवाज व्यवस्थित असतो. दाखवेन मी तुम्हाला पुढे आम्ही काय काय करतो ते. ओके, तर आमची मुलं यायला सुरुवात झालेली आहे. 5चं टायमिंग होतं, त्यामुळे आता एक मुलं येत आहेत. 5चं टायमिंग होतं. 5चं टायमिंग असल्यामुळे 5:30पर्यंत तरी मुलं आमची आली होती. मॅक्झिमम 7 ते 8 मुलं आलेली होती. कन्फर्म करण्यासाठी आमच्या मॅडमने मुलांची प्रेझेंटी घेतली. सगळ्या मुलांना हॉलमध्ये बसवून घेतलं आणि त्यानंतर आम्ही ग्राउंडवर मुलांना गेलो. हा झालं हा मेहर झालं. पुढे बघ. ओके, आता सगळी मुलं खेळायला जात आहेत आणि तिकडे बॉन फायरची तयारी चालू आहे. हे मुलांना झोपण्यासाठी टेंट आहेत.
हा दाखवा. हा चिअर्स करा, चिअर्स. चल. हा आता प्यायला घ्या. काढा फोटो, काढा बघू त्याच्यात. मी व्हिडिओ करतीये, फोटो नाही काढत आहे. दमलात नाही तुम्ही एवढे नाचून? अजून एनर्जी आहे तशीच आहे. आता हे असेच आम्हाला रात्रभर जागे ठेवतील बघा. अजून एनर्जी लेवल यांची अशीच आहे. हा आता सग. ओके, आता आमची मुलं फायनली झोपलेली आहेत, म्हणजे झोपण्याचा प्रयत्न करत आहेत. ओके, देन गुड नाईट. दुसऱ्या दिवशी पहाटे आमची मुलं बरोबर 6 वाजता उठली. आम्हाला उठवायची काही गरज लागलीच नाही, तीच उठल्यानंतर हातपाय धुवून ब्रश करून मुलं फ्रेश झाली आणि त्यानंतर हॉलमध्ये एकत्रित येऊन मुलांनी प्रेयर म्हटलं. प्रेयर म्हणून झालं जर मुलांकडून आम्ही योगा आणि सूर्यनमस्कार करून घेतले. योगा आणि सूर्यनमस्कार झाल्यानंतर बरोबर 7 वाजता आम्ही मुलांना खाली घेऊन आलो ब्रेकफास्टसाठी. मुलांना आम्ही ब्रेकफास्टमध्ये मसाला दूध आणि बिस्किट पुडा दिला होता. बघा सगळी मुलं एन्जॉय करत आहेत. काही मुलांना आता स्वरूप देतो
काही मुलं खात आहेत. $77. किती सांडलंय थोडंसं प्लेस चेंज कर थोडंसं सांडलंय ना थोडी हे मुलांना घरी नेण्याचं टायमिंग 8चं होतं, त्यामुळे पॅरेंट्स 7:45 वाजल्यापासूनच यायला सुरुवात झाली होते. बघा एक एक मुलंसुद्धा जात आहेत, काही मुलं त्यांच्या पॅरेंट्सची वाट बघत आहेत आणि आम्हीसुद्धा वाट बघत थांबलेलो आहे. बघा काही मुलं निघालेली आहेत आणि असा आम्ही आमचा नाईट कॅप एन्जॉय केला. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.